वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तर आज सुट्टी आहे तर मग काहीतरी प्लॅन केला आहे आम्ही. असंच सडन प्लॅन झाला आहे. तर आम्ही कुठे चाललो आहोत तर ते पाहण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सायरा से हाय. असंच हाय करतात. आज सायराला नवीन नवीन असं हेअरस्टाईल केली. ती म्हणती मला रब्बर छान छान कोणी बांधली ना. कशी दिसते ना तू. सायराची एक्साइटमेंट सुरू आहे. तर चला मग भेटूया आपण. स्टे ट्यून. तर आम्ही आता निघालोय. आमची जर्नी जस्ट स्टार्ट केली आहे आम्ही. मी, सायरा आणि माझी. तर चला आमच्या बरोबर आपण जर जागा एक्सप्लोर करणार आहोत ते तुमच्या बरोबर पण शेअर करणार आहे. तर चला. सायराची मस्ती कशी सुरू आहे. तर आता आम्ही जस्ट इथून निघालोय खालापूर. जिथे आम्ही फूड कॉर्नरला थांबलेलो. फर्स्ट हॉल्ट झालेला आमचा तिथे. तर परत आम्ही आमच्या वेला निघालो आहोत. तर खालापूर तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल आम्ही खालापूर म्हटल्यावर कुठे जात असतो. सो आम्ही चाललो आहोत पावना लेकला. पावना लेकच बोलतात ना दादा. पावना लेक. थोडं आउटिंग एक मिनी पिकनिक म्हणून थोडं रिलॅक्सेशनसाठी. सायरा मजा करणार ना तू. अशी मजा करणार. काय करते तू पण ब्लॉगिंग करते. सायरा पण हा कॅमेराचा स्टँड घेऊन स्वतःच ब्लॉगिंग करते. मी, माझी मम्मा, माझे पप्पा आणि सायरा. तुझी कोणती भाषा आहे सायरा. ही काहीच कळत नाही. तुम्हाला कळली असेल ही भाषा. सायरा आपण करू तुझं सायराज ब्लॉगिंग असं आपण करू. ओके.
मध्ये पोहोचू. तुम्ही बघू शकता क्लायमेट इथलं किती छान आहे. बघतच असेल. खूप छान क्लायमेट आहे. खूप म्हणजे खूपच छान क्लायमेट आहे. तिथे गेल्यावर मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन. सायरा हाय कर. इथे पार्किंगचं आहे हे जे तुम्ही बघत असाल. तिथून एंट्री करून आतमध्ये 250 मीटर चालत आहे. तो आम्ही चालतच चाललोय एन्जॉय करत. सायराने अजित बघत असाल. क्लायमेट खरंच खूप छान आहे. वीकेंड साठी हा प्लेस खरंच खूप छान वाटतं. सो खालती कॅम्पिंग पण आहे 1 नाईट साठी. सो ज्यांनी बुकिंग करायचं असेल त्यांना बुकिंग पण आहे. नॉर्मल पार्किंग तिथे करायचं असेल तर 50 रुपये चार्ज आहे आणि आतमध्ये घेऊन जायचं असेल तर 100 रुपये चार्ज आहे. आणि आतपर्यंत म्हणजे खालीपर्यंत गाडी जाऊ शकते. जवळ लेक येतं तसं खूप भारी आहे. चल चल काय नाही. चल पाय घाला तुम्ही. चल चल ग काय झालं नाही. चल पडली तू. लागलं का. ठीक आहे आपण नंतर क्रीम लावू. सुपर व्ह्यू आहे. हो हो येते. स्विमिंग अजितच्या मागे चल. हा ये इकडे. हात पकड. पाय ठेव खाली. पाय खाली ठेव. अजितकडे बघ. अजितकडे बघ. अजित तिथेच थांब. अजितकडे बघ. माती दे. सायरा आणि अजित मजा करते तिथे बघा आणि बाकीचे पण आहेत. पाऊस पडतोय. इकडे बघ सायरा. इकडे बघ माझ्याकडे. सायरा काय करतेस.
सायराने इथे भरपूर एन्जॉय केलेलं तुम्ही बघतच असाल. ते अजून एन्जॉयच करते. सायरा नाही घरी जायचं मग तू इथेच थांबते. चल लवकर. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आवडला असेल तर नक्की शेअरही करा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि तुमचा सपोर्ट असाच असू दे. चला मग भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओला. टिल देन बाय, टेक केअर.